द सारस्वत किचनच्या या नवीन रेसिपीत तुमचं मनापासून स्वागत. चकली जरी दिवाळीत बनवली गेली तरी वर्षभर सगळ्यांचा आवडता असा एक पदार्थ. खमंग खुसखुशीत चकलीसाठी ही सोपी रेसिपी जरूर करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. अशा खास रेसिपीजसाठी द सारस्वत किचनला सबस्क्राईब करा. या रेसिपीकरिता लागणारे साहित्य आहे: 2 कप तांदूळ पीठ, 1 कप गहू पीठ, 2 ते 3 टेबलस्पून लोणी किंवा बटर, 2 टीस्पून काळे तीळ, 1.5 टीस्पून लाल तिखट, गोड तेल आणि चवीपुरतं मीठ. सर्वप्रथम पीठ आणि इतर जिन्नस एकत्र करून घ्या. कणिक तयार करण्यापूर्वी गुठळ्या असल्यास मोडून घ्या. पीठ मळताना थोड्या थोड्या प्रमाणात कोमट पाणी घालून छान मळून घ्या. कणिक जेवढी नीट मळाल तेवढी चकली उत्तम होईल. तयार कणकेवर किंचित तेलाचा हात लावून अर्धा तास झाकून ठेवा. यामुळे कणिक नरम राहते. चकलीच्या यंत्राला आतून किंचित तेल लावून घ्या. मध्यम आकाराच्या चकल्या पाडून गरम तेलात खमंग तळून घ्या. चकल्या काढताना मोडत असतील तर किंचित कोमट पाणी घालून पीठ मळून घ्या. स्वतः खा, इतरांना वाटा आणि या खुसखुशीत खमंग चकलीचा आस्वाद घ्या. ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग रेसिपीजसाठी पाहत रहा द सारस्वत किचन.